नमस्कार पशुपालक मित्रांनो, सूरज गोट फार्ममध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, शेळीपालन करत असाल तर सर्वात महत्त्वाचं शेळीपालनामध्ये चारा व्यवस्थापन आहे. मित्रांनो, चारा व्यवस्थापनामध्ये विशेष करून पावसाळ्या दिवसामध्ये आपल्याला चाऱ्याचं फार महत्त्व आहे. मित्रांनो, कारण पावसाळ्यामध्ये सगळं आपल्याला हिरवंच मिळते जनावराला खायला. म्हणून मित्रांनो, आपण काय करायला पाहिजे की पावसाळ्यामध्ये हिरवं जास्त मिळाल्यामुळं जनावराला प्रोटीनची मात्रा कमी मिळते. मित्रांनो, कारण हिरव्यामध्ये 75% पाणी असते, सगळ्यात जास्त पाणी असते. पाणी असल्यामुळं चारा हा जनावर खातं आहे भरपूर, परंतु जगल्यासारखं बी दिसतं आहे, परंतु त्याच्यामध्ये प्रोटीन कमी असतात. मित्रांनो, त्या चाऱ्यामध्ये, हिरव्या चाऱ्यामध्ये जास्त पाण्याचं प्रमाण असल्यामुळं प्रोटीन जनावराला कमी मिळतात. म्हणून मित्रांनो, पावसाळ्याच्या दिवसामध्ये जनावराला एखादी वैरण किंवा वाळलेलासुद्धा चारा द्यायला पाहिजे. मित्रांनो, जसं की तुरीचा भुस्सा, हरभऱ्याचा भुस्सा, कडबा कुट्टी, इतर आपण काही बी वाळवून ठेवलेला चारा द्यायला पाहिजे. मित्रांनो, कारण वाळलेल्या चाऱ्यामध्ये सगळ्यात जास्त प्रोटीन असतात आणि ते प्रोटीन आपल्या जनावराला काम करतात. कारण वाळलेल्या चाऱ्यामध्ये सगळ्यात जास्त प्रोटीन असतात. मित्रांनो, आणि सगळ्यात जास्त प्रोटीन असल्यामुळं जनावर खातं आहे, खाल्ल्याच्या नंतर त्याला ते प्रोटीन पद्धतशीर मिळतात. जसं की हिरव्या चाऱ्याच्या तुलनेत वाळलेल्या चाऱ्यामध्ये सगळ्यात जास्त प्रोटीन असतात आणि ते प्रोटीन जनावराला मिळाल्याच्या नंतर जनावराची सर्वांगीण वाढ होण्यासाठी मदत होती. गाभण जनावर असू द्या, दूध देणारं जनावर असू द्या, कसलंही जनावर असू द्या, हे चारा फार महत्त्वाचा आहे. मित्रांनो, चारा हा वाळलेला आणि ओला दोन्ही बी आपल्याला द्यायचा. मित्रांनो, आपण हिरवा चारा आपण असं फिरायला सोडलं तर हिरवा चारा खाऊन जातात. घरी गेल्याच्यानंतर खुट्यावर आपल्याला वाळलेला चारा द्यायचा. मित्रांनो, जेणेकरून आपल्या जनावराला भरपूर विटॅमिन, प्रोटीन मिळतील आणि जनावराची तब्येत ही चांगली राहील. भरपूर त्या गाभण जनावराला त्याच्या पिल्लासाठी, वाढ होण्यासाठी प्रोटीन, विटॅमिनची गरज असते आणि म्हणून वाळलेला चारा दिला तर त्या चाऱ्यामधून त्याची ती गरज पूर्ण होते आणि आपलं जनावर सुदृढ, निरोगी राहते. गरजू व्यक्तीपर्यंत शेअर करा. मित्रांनो, जय जवान जय किसान.